आपल्याला कुरडईसाठी असे गहू लागतील। हे जुने गहू असतात ना ते घ्यायचे, जास्त नवीन नाही घ्यायचे गहू। हे असे टपोरे गहू मिळतात ते घ्यायचे कधी पण कुरडईसाठी। आता आपण हे आणि चांगले निवडून वगैरे घ्यायचे, ह्याच्यामध्ये काय घाण असेल वगैरे तर ती काढून घ्यायची। आता आपण हे मी अर्धा किलो घेतलेले, मी हे धुवून घेते। हे मी चांगले निवडून घेतलेले आहेत। आता आपण हे धुवून घेऊया 2-3 पाण्याने। आता हे बघा मी गहू 3-4 पाण्याने चांगले स्वच्छ धुवून घेतलेत, त्याप्रमाणे तुम्ही धुवून घ्या। आणि भांडं पण असं चांगलं मोठं घ्या, म्हणजे त्याच्यामध्ये भरपूर पाणी बसेल। आणि हे आपल्याला 3 ते 4 दिवसपर्यंत भिजत घालायचं आहे, ज्याप्रमाणे तुमचं वातावरण असेल। जर का तुम्ही थंडीच्या दिवसामध्ये करत असाल तर तुम्हाला 4 दिवस लागू शकतात। उन्हाळ्यात जर का केलं तुम्ही तर तुम्हाला 3 दिवसामध्ये गहू चांगले भिजतात, त्यामुळे त्याप्रमाणे करा। आणि हे पाणी 3 दिवस भिजत घातलं तर तुम्हाला दररोज हे पाणी ह्याचं पाणी बदलायचं। ह्याच्यामध्ये आज सकाळी भिजत घातलं तर दुसऱ्या दिवशी हे पाणी बदलायचं, आणि संध्याकाळी जर का तुम्ही भिजत घातलं तर दुसऱ्या दिवशी संध्याकाळी त्यातलं पाणी बदलायचं। अशा प्रकारे तुम्ही ठेवा। आता मी हे चांगले भिजत ठेवते आजचा दिवस, आणि मी ह्याचं पाणी उद्या बदलणार आहे। आता मी हे झाकून ठेवते। तर हे बघा आपल्याला 3 दिवस झालेले आहेत, आपले गहू चांगले फुगले आहेत। हे बघा कसे फुगले आहेत, टम झाले आहेत। आणि हे बघा यातनं चीक असा बाहेर येतो आहे, असा दबला गेला की असं दबला गेला पाहिजे गहू, आणि असा चीक चांगला बाहेर आला पाहिजे। आणि ह्या प्रकारे असा फुगला पाहिजे। बघा पांढरी शुभ्र झाले त्याचे गहू फुगून। हे 3 दिवस झाले। जर का तुमचा असा गहू जर का फुगला नाही तर तुम्ही अजून 1 दिवस त्याला भिजत घाला ह्यातलं पाणी काढून, म्हणजे तुमचं चांगलं फुगेल आणि चांगलं होईल, हे चीक पण चांगला पडेल। आता आपण हे पाणी बदलून घेऊया। तर मी ह्याला एका पाण्याने स्वच्छ धुवून घेतलं आहे, असं हलक्या हाताने धुवून घ्यायचं आणि असं चाळणीमध्ये नीट नितळून घ्यायचं। हे बघा आता आपण हे मिक्सरला फिरवून घेऊया। थोडंच टाकायचं, एकदम टाकायचं नाही, त्याच्यामध्ये जास्त टाकायचं नाही, थोडंसं असं टाकायचं आणि थोडं पाणी टाकायचं आणि मग फिरवून घ्यायचं। पाणी जास्त झालं तरी काही प्रॉब्लेम नसतो। हे बघा मी थोडंसं पाणी टाकून ह्याला फिरवून घेते। जास्त पाणी टाकलं तर ते वाटलं जाणार नाही नीट, मी एवढंच पाणी टाकते। असाच मी प्रत्येक गहू हा सगळा गहू मी तो असाच मिक्सरला वाटून घेणार आहे। हे बघा मी हे वाटून घेतलेलं आहे। असं ओबडधोबडच वाटायचं, एकदम फास्ट म्हणजे एकदम बारीक असं वाटायचं नाही। ह्याच्यामध्ये असे थोडंसं हे त्याचं वरचं राहिलं पाहिजे। ते जर का वाटलं गेलं तर मग त्याच्यामध्ये त्याचे कण जाऊन मग आपले कुरडया लाल होऊ शकतात, त्यामुळे ती काळजी घ्या। आता मी हे ओतून घेते एका भांड्यामध्ये। असंच आपण आता बाकीचं पण बारीक करून घेऊया। आता हे बघा मी मिक्सरमधनं काढून घेतलेलं आहे सगळं हे मिश्रण असं। आता आपण हे गाळून घेऊया या चाळणीने। ही चाळण घ्यायची, अशी एक टोप घ्यायचा खाली, आणि त्याच्यावर हे मिश्रण असं गाळून घ्यायचं। अशी मोठी चाळण घ्यायची पहिल्यांदा आणि ती गाळून घ्यायचं। त्यात हवं तर तुमचं असं घट्ट वाटत असेल थोडंसं पाणी टाकून गाळलं तरी चालेल तुम्ही, म्हणजे ते पटापटा गाळलं जाईल। त्यात परत थोडंसं पाणी टाकायचं। तर हे बघा हे असं गाळून घ्यायचं चांगलं या चाळणीने। ह्याचा हा कोंडा राहतो तो आपण असा दाबून घ्यायचा दुसऱ्या ताटामध्ये। ह्याला अशी मोठी भांडीच लागतात, त्यामुळे टोप वगैरे असं तुम्ही साईडला घेऊन ठेवा। हे काढायचं असं हे बघा याच्यातलं, आणि एका ताटलीमध्ये काढून ठेवायचं। हे टोप वगैरे असा धुवून घ्यायचं स्वच्छ, का तर ह्याला सुद्धा आपल्या चीक लागलेला असतो, त्यामुळे तो पण त्याच्यामध्ये मिक्सअप होऊन जातो, वाया जात नाही। त्याच्यामध्ये पाणी जरी जास्त झालं तरी काही प्रॉब्लेम नाही आहे। फक्त टोप खाली मोठा घ्या, नाहीतर जास्त पाणी व्हायचं टोपाच्या वरती। तर मी अजून थोडंसं पाणी टाकते, म्हणजे हे पटापटा गाळलं जाईल। आता हा कोंडा आहे ना तो मी एका पाण्याने धुवून घेते। बघा ह्याच्यामध्ये मी भांड्यामध्ये पाणी घेतलं आहे, या भांड्यामध्ये असं पाणी घेतलं आहे, त्याच्यात टाकून घेते धुवून। आता हे बघा हा कोंडा मी असा चांगला धुवून घेते स्वच्छ, म्हणजे त्याच्यामध्ये काय असेल ते निघून जाईल। जास्त पाण्यामध्ये असा धुवून घ्यायचा। तुमच्या जर का ह्याच्यामध्ये तुमचं नीट असं मिक्सरला नीट बारीक झालं नसेल तर तुम्ही 2-3 पाण्याने त्याला असं चांगलं धुवून घ्या, म्हणजे त्यातला चीक असतो तो चांगला निघेल। आपण आता हे जे मिश्रण झाले ते आता आपण दुसऱ्या एका टोपाला फडकं बांधून किंवा चाळण ठेवून गाळून घ्यायचं। चाळण कुठली मैद्याची असते, बारीक मैद्याची असते ती घ्यायची, म्हणजे त्याने चांगलं पूर्ण काय असेल त्याच्यामध्ये अजून काय कोंडा वगैरे असेल
ते सगळं निघून जाईल, म्हणजे आपल्या कुरडया पांढऱ्या होतात. त्याच्यातलं जर का राहिलं तर कुरडया लालसर होतात, म्हणून ती काळजी घ्यायची असते. आता आपण हे गाळून घेऊया एका फडक्याने. चीक तो खाली असं हे राहिलेलं असतं चिकटून, त्यामुळे त्याला नीट हलवून घ्यायचं आणि मग ओतून घ्यायचं. म्हणजे सगळं नीट पाणी सगळं नितळलं जाईल. तर हे बघा मी पूर्ण मिक्स करून घेतलं आहे. खाली असं काय राहिलं नाही आहे, पूर्ण मिक्स झालं आहे चीक त्याच्यामध्ये. आपण हे ना फडकं ह्याला बांधलेलं आहे बघा. एक साडीचा तुकडा बांधला आहे मी. एक असा साडीचा असा दाट साडीचा असा तुकडा बांधायचा. जास्त विरळ असं घ्यायचं नाही. विरळ घेतलं तर ते फाटू शकतं आणि नीट गाळलं पण जाणार नाही. त्यामुळे असा दाट साडीचाच घ्यायचं कधी पण. आणि टोप असा मोठा घ्यायचा, म्हणजे वरती पाणी पण चांगलं राहील. आणि जास्त पाणी राहिलं तर ते पाणी पण बरोबर राहतं आणि खाली चीक पण चांगला राहतो. त्यामुळे टोप घेताना असा मोठाच घ्या. एकाला धरायला लावायचं इथे असं नीट आणि एकाने सोडायचं. आपण असंच बाकीचं पण ओतून घेऊया. ओतताना असं दरवेळेला हलवून घ्यायचं ते चीक. आता हे पण असं चाळून झालं की परत अजून एकदा अशी साडी बांधायची दुसऱ्या टोपाला आणि हे आपण परत एका दुसऱ्या टोपामध्ये चाळून घ्यायचं. म्हणजे राहिला काय असेल तो ह्याच्यामधला जो तांब राहिला असेल, म्हणजे हेच राहिलेला असतं आपला कोंडा, तो सगळा राहिला सायला पण तो निघून जातो. त्यामुळे अशी डबल प्रोसेस करायला लागते आपल्याला. आता आपण हे काढून घेऊया. हे बघा असं निघतं पाणी. आता आपण परत एकदा त्याला दुसऱ्या साईडने चाळून घ्यायचं ह्याच साडीने. आता हे बघा मी हा टोप घेतलेला आहे. ह्याला मी आता साडी बांधून घेतली. ह्या टोपामध्ये आधी चीक होता. हा चीक मी ह्या टोपामध्ये ओतून घेतला, ह्या टोपातला. आणि ह्या मोठ्या टोपाला मी साडी बांधून घेतली आहे बघा चांगली परत दुसऱ्यांदा. आता आपण दुसऱ्यांदा ह्याला गाळून घ्यायचं चांगलं, म्हणजे ह्याच्यातला राहिला सायला जो तांब असेल, जो कोंडा असेल, तो सगळा निघून जाईल आणि आपलं एकदम क्लिअर असा चीक तयार होईल. आता आपण हे परत ओतून घेऊयात त्याच प्रोसेसने. आता हे पाणी तुम्हाला वाटत असेल भरपूर आहे, पण हे पाणी वरती राहणार आणि खाली चीक राहणार. त्यामुळे काही पाणी जास्त झालं मग काही टेन्शन घ्यायचं नाही. आता आपण ह्याला रात्रभर ठेवायचं किंवा एक दिवस ठेवलं. तुम्ही सकाळी जर का चीक काढला असेल आणि पूर्ण एक दिवस ठेवून दुसऱ्या दिवशी तुम्ही त्यातलं पाणी घेऊन चीक घातला तरी चालतो. त्यामुळे आता मी हे रात्रभर ठेवून घेते. असंच आपण त्या एकाच निवांत ठिकाणी ठेवायचं, जिथे कोणाचा धक्का लागणार नाही अशा ठिकाणी त्याला ठेवून द्यायचं. म्हणजे पूर्ण पाणी वरती राहतं आणि खाली चीक राहतो. अशा पद्धतीने तुम्ही ठेवा. हे बघा आता मी काल रात्री वाटून घेतलेलं आणि मी रात्रभर ठेवलं आहे. आता मी उघडून दाखवते तुम्हाला. हे बघा वरती पाणी राहतं आणि खाली चीक असतो. आता आपण हे पाणी काढून घ्यायचं. पाणी नीट काढायचं हळूवार, त्याच्यामध्ये चीक आला नाही पाहिजे. आता चीक जास्त प्रमाणात यायला लागलाय, त्यामुळे आता ह्या लेवलला आपण इथं बंद करायचं पाणी ओतणं. ह्याच्यात जर का पाणी शिल्लक राहिलं आणि तुम्ही चीकमध्ये पाणी ठेवलं जास्त तर तुमचं पातळ होऊ शकतं. हे बघा अशा रीतीने हे एवढ्या प्रमाणात राहिलं, एवढं यायला लागलं असं की तिथे बंद करायचं. आता हा खालचा चीक आपण असा हलवून घ्यायचा चांगला असा, खाली तळाला चिकटलेला असतो. हे अशा रीतीने आपण पाण्याने पूर्ण असं हे सगळं पूर्ण आपल्या हाताने आपण असं मिक्स करून घ्यायचं. खालचा चीकसुद्धा काढून पूर्ण हाताने, नाहीतर चमच्याने काढा तुम्ही. हे बघा आता खाली अजिबात चिकटून राहिला नाही, अशा रीतीने काढून घ्यायचा पूर्ण. आता आपण हा चीक मोजून घेऊया किती आहे तो. आता आपण हे मी टोप घेतला आहे, ह्या टोपाने असं मोजून घेऊया किती आहे तो. आपला हा एवढा टोप भरला आहे. आता हे एवढा टोप भरला आहे, त्याचं माप बरोबर इथे आलेलं असणार, मार्क झालं असणार, तेवढंच आपण पाणी घ्यायचं. आता हा चीक आहे या टोपातला, तो परत ह्या टोपात ओतून घेऊया आणि आपण ह्या टोपानेच पाणी घेऊया मोजून. हे बघा इथे मार्क दिसतंय, एवढंच पाणी घ्यायचं, ह्याच्यापेक्षा जास्त घ्यायचं नाही. हे बघा मी तेवढंच पाणी घेतलं आहे जेवढा चीक होता. आता आपण गॅस पेटवून घेऊया. आता आपण प्रथम तेल टाकून घेऊया. असं तेलामुळे ते चिकटत नाही खाली आणि गाठी होत नाहीत. त्यामुळे तेल टाकून घ्यायचं आणि जेवढा चीक घेतलाय तेवढंच मी पाणी घेतलेलं ते त्याच्यामध्ये ओतून घ्यायचं. आता आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकूया. ह्याला असं हलवून घ्यायचं मी. आता ह्याला एक उकळी येऊन देऊया आपण, मग आपण चीक टाकून घेऊया त्याच्यात.
हे बघा ह्याला उकळी आली आहे. एक उकळी थोडीशी नॉर्मल उकळी यायला लागली की आपण लगेच टाकून घ्यायचं त्याच्यामध्ये. गॅस बारीक करायचा. आपण हे असं हलवत राहायचं सतत. एकाला टाकायला सांगायचं, ह्याला 2 माणसं लागतातच. टोप असा धरायचा नीट फडक्याने आणि मग त्याला हे करायचं, नाही तर टोप हलतो गॅसवरनं. त्यामुळे ती काळजी घ्या. आता ह्याला खूप फास्टमध्ये हलवायला लागतं, नाही तर गाठी होऊ शकतात. मी गॅस बारीकच ठेवला आहे. कधी पण ह्याला गॅस बारीकच ठेवा, आणि फास्टमध्ये करायला गेला तर पटापटा ते उकळणार आणि गाठी होऊ शकतात. तुमच्या चिकामध्ये जर का पाणी राहिलं असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये पाणी जेव्हा मोजून ठेवाल जेवढा चिक आहे तेवढं त्याच्यातलं थोडंसं काढून ठेवा. जर का त्या चिकामध्ये पाणी राहिलं तर कदाचित तुमचा चीक पातळ होऊ शकतो. त्यामुळे ती काळजी घ्या. पूर्ण पाणी काढलं असेल तर जेवढा चीक आहे तेवढंच पाणी लागतं आपल्याला. हे बघा आपलं बनवून तयार आहे. आपण हे असं हाताला जर का चिकटत नसेल तर आपलं हे तयार आहे असं समजायचं. आणि ट्रान्सपरंट होतो असा चीक, आपला कलर बदलतो त्याचा. त्यामुळे तो आपला चीक तयार असा समजायचा. आता आपण ह्याला 5 मिनटं झाकून ठेवूया. आपला चीक शिजतोय 5 मिनटं. तोपर्यंत आपण एक पाट घ्यायचा किंवा तुमच्याकडे कागद असेल प्लास्टिकचा तो घ्या. त्याला तेल वगैरे लावून ठेवा तयारी करून आधीच. शेवगा वगैरे तयारी करून ठेवा, म्हणजे ते तयार झालं की लगेच त्याच्यामध्ये भरायला. आपण या पाटाला असं तेल लावून घेऊया. मी तुम्हाला घरात दाखवते म्हणून मी पाटाला असं तेल लावून दाखवते. तुम्ही असं प्लास्टिकच्या कागदाला वगैरे तेल लावून ठेवा आधीच. आणि शेवगा असतो आपला, हा शेवगा मी असा घेतला आहे बघा. ही शेव असते. आणि अजून एक अशी मीडियम अशी एकदम अशी बारीक असते आणि ही मोठी असते. तुम्ही मोठी नाही तर ही 2 घेऊ शकता. ही एकदम बारीक नाही घ्यायची. ही घेतली तर जरा मोठ्या होतात. आणि ही मीडियम आहे, मी ही घेतली आहे. त्याला आपण असं तेल लावून घ्यायचं आतनं. ही अशी तयारी करून ठेवायचं. चीक 5 मिनटं शिजतोय तोपर्यंत. आता हे बघा 5 मिनटं झालेली आहे. आपला चीक पूर्ण बनवून तयार आहे. आपण याला हलवून घेऊया. नॉर्मल हलवायचं, जास्त फास्टमध्ये हे करायचं नाही. आता खाली जर का लागलं असेल तर ते परत वरती येऊन तो चीक काळा म्हणजे आपल्या त्याच्यामुळे त्याची करपट अशी चव लागू शकते. त्यामुळे असं नॉर्मल हलवायचं. तर हे बघा आपला बनवून तयार आहे. एकदम असं हे दिसलं पाहिजे बघा, अशी तार दिसली पाहिजे. मीठ जर का कमी झालं असेल तर तुम्ही या लेवलला तुम्ही टाकून हलवू शकता त्याला. नाहीतर आधी पण तुमचा चीक जेव्हा तयार झाला तुम्ही झाकायच्या आधी टाकून त्याला हलवू शकता. आता आपण आपला हा चीक बनवून तयार आहे. आता आपण शेवग्यामध्ये काढून घेऊया थोडा थोडा करून. आपण आधी शिजवायला ठेवतो शेवटी, तेव्हा त्याला 5च मिनटं ठेवायचं. त्याच्यापेक्षा जास्त ठेवाल तर ते लागू शकतं खाली. त्यामुळे ती काळजी घ्या. आपण असा हाताने गार पाण्याचा हात घ्यायचा आणि हाताने असं दाबायचं, का तर ते खूप गरम असतं. गार पाण्याचा हात घेतला की तो बरोबर खाली बसतो. आणि फडकं घ्यायचं एक बांधून असं, म्हणजे शेवग्याने हात भाजणार नाही आपला. आणि गरम असताना कुरडया पाडून घ्यायच्या, म्हणजे त्या पडतात. मग शेवटी पडत नाही असं होतं. मग त्याच्या चकल्या करून घ्या तुम्ही. बघा कशा सुटसुटीत अशा मस्त पडत आहेत. आता अशाच मी वरती पण कागदावर टाकून घेते. हे आपल्याला 2 ते 3 दिवस वाळवायचं. उन्हाळा असेल तर आपल्या 2 दिवसात वाळतील. थंडीचे दिवस असतील तर 3 ते 4 दिवस लागू शकतात. त्याप्रमाणे करून घ्या तुम्ही अशा कुरडया. हे बघा आपल्या ह्या गव्हाच्या कुरडया आता सुकून तयार आहेत. मला 3 दिवस लागले ह्याला सुकवायला. तुम्ही तुमचं वातावरण असेल त्याप्रमाणे तुम्हाला लागेल. कडक ऊन असेल तर तुमचं 2 दिवसात सुकेल. आणि हे तयार आहे आपल्या. बघा आपल्या तारा पण चांगल्या आल्या आहेत. अजिबात ते तुटल्या वगैरे नाहीत. जर का तुटलं तर आपला चीक चांगला बनत नाही हे समजायचं. त्यामुळे आपला तुटला असं समजायचं. आणि मला ह्याला शिजवायला चीक शिजवायला मला गॅसवर पहिल्यांदा मला किती 10 मिनटं लागले. आणि नंतर 5 मिनटांनी मी वाफवलं त्याला. अशा प्रकारे आपल्याला एकूण 15 मिनटं लागली ह्याला कुरडयाला गॅसवर शिजवायला. त्याप्रमाणे तुम्ही बघा. आणि कमी गॅसवर शिजवलेलं मी, त्यामुळे हे बघा किती छान बनलेलं आहे असं. आता आपण आपली ही कुरडई बनवून तयार आहे. आपण तळून दाखवते मी आता तुम्हाला. आपण कुरडई तळताना कधी पण थोडासा हे आपलं तेल असतं ते चांगलं तापलं पाहिजे. आणि तेल पण जरा जास्त घ्यायचं असतं, म्हणजे कुरडई नीट तळून होते त्याच्यात. मी थोडीशी टाकून बघते. बघा आपलं तेल कसं तापलं आहे, असं तापलं पाहिजे. हे बघा अशी तळून लगेच वरती आली पाहिजे.
आता आपण टाकून घेऊया. बघा कशी मस्त फुलली आहे, केवढी मोठी झाली आहे बघा, एकदम पांढरी शुभ्र अशी झाली आहे. आता मी अशा दाखवते अजून एक तुम्हाला. अजिबात लालसर झाली नाही, काय नाही. हे बघा आता गव्हाची आपली कुरडई तळून तयार आहे. ही बघा कशी मस्त फुललेली आहे, डबल झाली आणि एकदम पांढरी शुभ्र असा कलर, त्याला खूप पांढरा शुभ्र कलर आला आहे. ही तळायच्या आधी आपली एवढी असते, ह्याच्या हे बघा केवढी झाली, केवढी मोठी झाली आहे, तुम्ही बघू शकता. आणि मी ह्याच्यामध्ये काही टाकलं नाही आहे, तुरटी वगैरे असं काही टाकलं नाही. तुरटी टाकल्यामुळे काय होतं, त्याला टेस्ट तुरटीची येते, गव्हाच्या चिकाची टेस्ट लागत नाही. होतात चांगल्या कडक, पण त्याची टेस्ट येते. त्यामुळे तुम्ही बघा तुम्हाला टाकायचं असेल तर. मी तर नाही टाकलं का, आता त्याला टेस्ट तशी येते त्यामुळे. आणि चीक वगैरे मी पहिल्यापासून ज्याप्रमाणे सांगते त्याप्रमाणे तुम्ही ती रेसिपी नक्की फॉलो करा. आणि तुम्हाला काय त्याच्यामध्ये काय प्रश्न वाटले तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये विचारा. आणि ही रेसिपी जर का तुम्हाला आवडली तर तुम्ही आम्हाला लाईक आणि सबस्क्राईब करा. अर्धा किलो गव्हाच्या आपल्या 24 ते 25पर्यंत कुरडया बनतात. कशा तुम्ही लहान कराल तर जरा जास्त बनतील, मोठ्या केल्या तर थोडा कमी बनतील. आणि त्याचं पूर्ण प्रोसेस वगैरे मी खाली लिहून दिलेली आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. आणि त्याचप्रमाणे इन्ग्रेडियंट्स पण दिलेले आहेत त्याच्यामध्ये, ते तुम्ही पाहू शकता.